की राष्ट्रवादी फुटणार, हा सवाल सकाळपासून जो सवाल आहे तो अजूनही कायम आहे, अजूनही त्यावर उत्तर मिळालेलं नाही. मात्र सकाळी एक जे मोठं बंड किंवा मोठी फूट अशा आशयाचं, अशा स्वरूपाचं जे चित्र दिसत होतं ते चित्र मात्र काहीसं आता धूसर झालेलं आहे, बंड जवळपास शमण्याच्या स्थितीत आहे. आणि अजित पवार ज्या ठिकाणी थांबलेले आहेत नेपियन्सी रोडला, त्या ठिकाणी आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड सकाळपासून या सगळ्या हालचालीवर लक्ष ठेवून आहेत. सागर, सध्या तिथे अजित पवार निघण्याच्या तयारीत असल्याची माहिती मिळते, काय हालचाली होत आहेत तिथे? तर आज सकाळपासून ज्या राजकीय घडामोडी घडत आहेत त्यावर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अजित पवारांवरती लक्ष होतं. मी तुम्हाला दाखवू शकतो की अजित पवार त्यांच्या भावाचं हे जे घर आहे या घरामध्ये आहेत, आणि आपण जर बघू शकतो की या खाली पार्किंगमध्ये गाड्यांच्या हालचाली ज्या आहेत त्या सुरू होताना पाहायला मिळत आहेत. आणि पहिला मजला जो आपल्याला पाहायला मिळतो आहे, पहिल्या मजल्यामधल्या लाईट ज्या आहेत त्या पूर्ण लागलेल्या आहेत. अजितदादा कुठल्याही क्षणी कधी बाहेर येऊ शकतात किंवा घरामध्ये कार्यकर्त्यांशी बोलू शकतात. अनेक कार्यकर्ते जे आहेत ते त्यांना भेटण्यासाठी येत आहेत, मात्र अजितदादा ठराविक कार्यकर्त्यांनाच भेटत असल्याचं जे आहे ते कळत आहे. आपण जर बघितलं तर हे बंड जे आहे ते क्षमू शकतं, आणि अजितदादा कधीही घराच्या बाहेर येऊन वायबी सेंटरला जाऊ शकतात. आपण आता दाखवू शकतो की या घरामधल्या सर्व लाईट ज्या आहेत त्या पाहायला मिळतात, तिथल्या हालचाली ज्या आहेत त्या या ठिकाणी पाहायला मिळत नाही आहे. मात्र जे कोणी घरातल्या हालचालींवरती आपलं लक्ष आहे, आपण जर बघितलं तर त्यांचा गाड्या ज्या आहेत त्या ठिकाणी तैनात करण्यात आलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. एकंदरीतच आपण मी दाखवू शकतो की सामान्य प्रेक्षकांना या खिडकीमध्ये अजितदादा कुठल्याही क्षणी आणि कधीही येऊ शकतात. आपण दाखवू शकतो की हालचाली ज्या आहेत त्या या ठिकाणी आपल्याला घडताना पाहायला मिळतात. आणि एकंदरीतच ज्या घडामोडी घडलेल्या आहेत दिवसभर, सर्व जे आमदार आहेत ते अजितदादांबरोबर होते, ते त्यातील काही आमदार जे आहेत ते वायबी सेंटरला मीटिंगसाठी पोहोचलेले आहेत, आणि या ठिकाणीही पोलीस बंदोबस्त जो आहे तो तैनात करण्यात आलेला. सध्याची ताजी दृश्य आपण पाहतोय, शरद पवार हे बैठकीतनं बाहेर पडलेले आहेत, ते दुसऱ्या दालनामध्ये जाताना आपण पाहिलं. जवळपास ही बैठक संपली असावी असा अंदाज आहे. जयंत पाटील हे सुद्धा आता या बैठकीच्या ठिकाणी दाखल झालेले आहेत. धनंजय मुंडे, शशिकांत शिंदे सगळे नेते या दालनात, ज्या दालनामध्ये शरद पवार दाखल झाले त्याच दालनात आता हे सगळे नेते जाताना दिसत आहेत. ही बैठक काही वेळातच सुरू होईल. शरद पवार आणि दिलीप वळसे पाटील या दालनात दाखल होत आहेत. बैठक आता सुरू होते आहे. शरद पवार हे या दालनात दाखल झालेले आहेत. वाय बी चव्हाण सेंटरमधल्या चौथ्या मजल्यावरील सभागृहात हे सगळे नेते दाखल होताना दिसत आहेत, आणि काही वेळातच इथे आता एक महत्त्वाची बैठक सुरू होते आहे. दरम्यान सकाळपासून ज्या नाट्यमय घडामोडी घडत आहेत, या घडामोडी जर लक्ष, या सगळ्या घडामोडींवर आपण नजर टाकली तर एक लक्षात येतं की सकाळपासून जे एक मोठं बंड, मोठ्या पक्षातली फूट असा, अशा स्वरूपाचं जे चित्र होतं ते आता काहीसं मावळताना दिसतंय, काहीसं धुसर होताना दिसतंय. सकाळचं जे बंड आहे त्याची तीव्रता आता तितकीशी जाणवत नाही आहे, कारण अजित पवार यांच्या शपथविधीला जे नेते, जे राष्ट्रवादीचे आमदार हजर होते त्यापैकी बहुतांश आमदार आता वाय बी चव्हाण सेंटरला परतलेले आहेत, पक्षाकडे पुन्हा एकदा ते परतलेले आहेत. त्यातल्या आमदारांनी अनेक प्रतिक्रियासुद्धा व्यक्त केल्या, त्यावर त्यांचं म्हणणं असं होतं की आपल्याला अंधारात ठेवून त्या ठिकाणी घेऊन नेण्यात आलं होतं. आणि एक मोठी बातमी येते, राष्ट्रवादीच्या बैठकीला आता सुरुवात झालेली आहे. शरद पवार या बैठकीला उपस्थित आहे. वाय बी चव्हाण सेंटरमध्ये आमदारांची बैठक होते, राष्ट्रवादीच्या बैठकीला आता सुरुवात झाली आहे. ताजी दृश्य आपण पाहिली, शरद पवार, दिलीप वळसे पाटील, धनंजय मुंडे, जयंत पाटील यांच्यासारखे नेते सध्या या बैठकीच्या ठिकाणी दाखल झाले आहेत. या ठिकाणी सुरुवातीपासूनच आमदारसुद्धा हजर होते, आणि ही बैठक आता काही वेळातच सुरू होते.
या बैठकीत सकाळपासून जे ज्या नाट्यमय घडामोडी घडत आहेत त्याचा क्लायमॅक्स, त्याचा एक शेवट आता या बैठकीत होण्याची शक्यता आहे. नेमकं चित्र राष्ट्रवादीच्या भूमिकेबाबतचं स्पष्ट होऊ शकेल. खरं तर शरद पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेसची भूमिका स्पष्ट केलेली आहे की काही आमदार त्यांच्या संपर्कात आहेत, मात्र नेमके किती आमदार अजित पवारांसोबत आहेत हे स्पष्ट झालेलं नाही असं ते दुपारच्या बैठकीत म्हणाले होते, दुपारच्या पत्रकार परिषदेत म्हणाले होते. मात्र त्यानंतर वेगवान घडामोडी घडल्या. जवळपास 5 ते 6 आमदार पुन्हा एकदा पक्षाकडे परत आलेले आहेत, त्यामुळे सकाळचं एक मोठी बंडाची जी तीव्रता होती ती आता कमी झालेली आहे. काही वेळातच राष्ट्रवादी काँग्रेस आपली अधिकृत भूमिका स्पष्ट करेल. कदाचित अजित पवारांवर मोठी कारवाई होण्याची शक्यता या बैठकीत वर्तवली जाते. आणि याच संदर्भात बोलण्यासाठी आपले प्रतिनिधी वैदेही काणेकर आपल्या बरोबर आहेत. वैदेही, सध्या या बैठकीला सुरुवात झाल्याची माहिती मिळते आहे, काय घडामोडी घडतात तिथे? बैठक जी आहे ती आता सुरू झालेली आहे. या बैठकीला शरद पवार, त्याचप्रमाणे राष्ट्रवादीचे अनेक महत्त्वाचे नेते जे आहेत ते त्या ठिकाणी उपस्थित आहेत. अजित पवार यांनी जो शपथविधी सकाळी घेतलेला आहे, ज्या पद्धतीचं राजकारण घेतलेलं आहे, ज्या पद्धतीचं फोडाफोडीचं राजकारण त्यांनी केलेलं आहे, या सगळ्या गोष्टींबाबत अजित पवार यांच्यावर आता कशा पद्धतीची कारवाई करायची या संदर्भातची बोलणी जी आहे ती या बैठकीमध्ये होणं अपेक्षित आहे. इतकंच नाही तर आता सत्ता स्थापनेसंदर्भात कुठली नवीन खेळी राष्ट्रवादीच्या या गोटातून बघायला मिळते, किंवा शरद पवार आता कुठल्या पद्धतीचं जे आहे ते राजकारण या ठिकाणी करतील हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मात्र सध्या सगळं लक्ष लागलेलं आहे ते म्हणजेच अजित पवार यांच्यावर कशा पद्धतीची कारवाई शरद पवार करणार आहेत. एकूण जर बघितलं तर या बैठकीला जे आहेत ते राष्ट्रवादी काँग्रेसचे जवळपास सगळे आमदार जे आहेत ते उपस्थित आहेत. केवळ 3 ते 4 आमदार जे आहेत ते अद्यापही या ठिकाणी पोहोचलेले नाही आहेत. जे काही वेळेतच पोहोचतील अशी अपेक्षा जी आहे ती राष्ट्रवादीच्या या नेत्यांना आहे. मात्र बैठक आता सुरू झालेली आहे. या बैठकीमध्ये अनेक दिग्गज नेते आहेत, त्याचप्रमाणे सुप्रिया सुळे देखील त्या ठिकाणी उपस्थित आहेत. काही वेळेपूर्वी एकनाथ शिंदे, त्याचप्रमाणे मिलिंद नार्वेकर हे देखील या ठिकाणी आलेले बघायला मिळाले होते. त्याच्यामुळे एकूणच बघितलं तर आता अजित पवार यांच्याबद्दल कशा पद्धतीची कारवाई करायची, किंबहुना आता भाजप आणि राष्ट्रवादी यांच्यासोबत झालेलं हे सरकार यांना कशा पद्धतीनं तोंड द्यायचं याचं पूर्णपणे एक कल्पना जी आहे ती या बैठकीमध्ये घेणं अपेक्षित आहे. या संदर्भात वेगळा काही तोडगा निघू शकतो का, या संदर्भातची बोलणी जी आहे ती या बैठकीमध्ये होणं अपेक्षित आहे. मात्र ही बैठक अत्यंत महत्त्वाची आहे. या बैठकीतून एक वेगळं समीकरण किंवा एक वेगळं राजकारण या निमित्तानं बघायला मिळेल असं देखील काही नेत्यांचं म्हणणं आहे. त्याच्यामुळे या बैठकीत कुठल्या पद्धतीचे निर्णय जे आहेत ते घेतले जातात, कशा पद्धतीची कारवाई अजित पवारांवर केली जाते, आणि जर जमलं तर सत्ता समीकरणामध्ये कशा पद्धतीची आकडेवारी जी आहे ती राज्यपालांसमोर काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना मांडू शकते, या संदर्भातले सगळे निर्णय जे आहेत ते या बैठकीमध्ये अपेक्षित आहेत. धन्यवाद वैदेही, तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. आपण बघतोय की सकाळपासून ज्या घडामोडी आहेत या सगळ्या घडामोडी वेगवान घडताना दिसत आहेत. अजित पवार आता वायबी चव्हाण सेंटरला दाखल होतील का अशी सुद्धा एक चर्चा आहे, कारण ते ज्या ठिकाणी आहेत नेपियन्सी रोडला त्यांचे बंधू श्रीनिवास पवार यांच्या घराखाली आता हालचालींना सुरुवात झालेली आहे. राष्ट्रवादीतलं बंड शमणार की राष्ट्रवादी फुटणार असा एक मोठा प्रश्न सध्या राजकीय वर्तुळात विचारला जातोय. ही दृश्य आपण पाहतोय नेपियन्सी रोड इथल्या अजित पवारांच्या बंधूच्या घरातली, आणि स्वतः अजित पवार या दृश्यांमध्ये आपल्याला दिसत आहेत. फोनवर ते कोणाशी तरी चर्चा करतायत. नेपियन्सी रोड इथल्या घरात सध्या अजित पवार फोनवर येरझाऱ्या घालत बोलताना आपल्याला दिसत आहेत. ही दृश्य आपण पाहतोय साम टीव्हीवर एक्सक्लुसिव्ह. ही दृश्य आपण पाहतोय अजित पवार हे येरझारा घालत या आपले बंधू श्रीनिवास पवार यांच्या घरी येरझारा घालत कोणाशी तरी फोनवर बोलताना दिसत आहेत. आपण दृश्यांमध्ये पाहू शकतो अजित पवार या सगळ्या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर सध्या फोनवर बोलताना दिसत आहेत. सकाळपासूनच या सगळ्या घडामोडींवर आपण लक्ष ठेवून आहोत. सकाळपासून शपथविधी झाल्यापासून ज्या घडामोडी घडत आहेत त्या आपण साम टीव्हीवर पाहत आहे. दुपारच्या सुमारास महाविकास आघाडीने आपली भूमिका स्पष्ट केली, त्यानंतर खरं तर
जवळपास बंडाचं चित्र स्पष्ट झालं होतं. सकाळच्या सुमारास जे अगदी मोठं बंड किंवा एक मोठी बंडाची तीव्रता जाणवत होती ती काहीशी दुपारनंतर हळूहळू कमी होत गेली, सौम्य होत गेली आणि आता जवळपास 2 ते 3 आमदार फक्त राष्ट्रवादीच्या गोटात दाखल झालेले नाही आहेत. बाकी सगळे आमदार सध्या वाय बी चव्हाण सेंटरला दाखल झालेले आहेत. त्यामुळे हे बंड शमणार की राष्ट्रवादी फुटणार हा एक प्रश्न पुन्हा एकदा उपस्थित झाला आणि हे ताजी दृश्य आपण पाहतोय. एकीकडे राष्ट्रवादीच्या गोटात हालचाली तीव्र होत असताना दुसरीकडे शिवसेनेच्या आमदारांची बैठकही संपली आहे. पुन्हा एकदा आपण सागर आव्हाड यांच्याकडे जाऊया. सागर आव्हाड सध्या अजित पवार ज्या ठिकाणी आहेत तिथे लक्ष ठेवून आहेत. सागर, अजित पवार तिथे येरझारा घालत फोनवर बोलताना दृश्यांमध्ये आम्ही पाहतोय, काय सध्या माहिती मिळते एकूणच तिथल्या घडामोडींबाबत? सागर आव्हाड यांच्याशी संपर्क साधणार आहोत. सध्या जी दृश्य आपण पाहतोय अजित पवार कमालीच्या चिंताक्रांत अवस्थेत येरझारा घालत फोनवर बोलताना आपल्याला दृश्यांमध्ये दिसत आहेत. नेपियन्सी रोड इथल्या श्रीनिवास पवार या त्यांच्या बंधूंच्या घरी ते सध्या सकाळपासून आहेत. आपल्या कुटुंबियांसमवेत अजित पवार इथे दिवसभर आहेत. दिवसभर राजकीय घडामोडी तीव्र झाल्या आहेत. दरम्यान मधल्या काळात अजित पवार यांनी योग्य वेळ आल्यावर आपली भूमिका स्पष्ट करू अशा आशयाचं वक्तव्य केलं होतं. मात्र त्यानंतर अजित पवारांनी थेटपणे कोणत्याही माध्यमांना प्रतिक्रिया दिली नव्हती. अजूनही अजित पवार यांनी या सगळ्या घडामोडींवर सकाळी शपथविधी झाल्यानंतर जी प्रतिक्रिया दिली आहे ती वगळता कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाही आहे. त्यामुळे नेमकी भूमिका अजित पवारांची या सगळ्या बंडामागे काय होती हे अजून स्पष्ट झालेलं नाही आहे. पण सकाळी त्यांनी शपथविधीनंतर जी प्रतिक्रिया दिली आहे त्यात त्यांनी स्पष्टपणे म्हटलं की गेल्या काही दिवसांपासून जो एक सत्ता नाट्याचा खेळ रंगला होता त्याला कुठेतरी पूर्णविराम देणं गरजेचं होतं. एक स्थैर्य असलेलं सरकार देणं, स्थिर सरकार देणं गरजेचं होतं. राज्यातली जी अवस्था आहे शेतकऱ्यांची ती दूर करण्यासाठी कुठेतरी एक स्थिर सरकारची गरज होती आणि त्या गरजेपोटी आपण हा निर्णय घेतला होता. त्याचबरोबर महाविकास आघाडीमध्ये कोणतीही चर्चा मार्गी लागत नव्हती म्हणून आपण हा निर्णय घेतल्याचं अजित पवार म्हणाले होते.